तर दुसरीकडे सातारा लोकसभा मतदारसंघाचीही निवडणुकीची तयारी पूर्ण झाली आहे. मतदार यंत्राच्या वाहतुकीसाठी 13,039 वाहनांची व्यवस्था करण्यात आली आहे आणि यामध्ये 2 बोटींचाही समावेश आहे. नदीपलीकडील गावामध्ये मतदान प्रक्रियेसाठी या बोटींचा वापर केला जाणार आहे आणि इथला संपूर्ण ठिकाणचा आढावा घेतलेला आहे आपले प्रतिनिधी शशिकांत सूर्यवंशी यांनी. महाराष्ट्रात तिसऱ्या टप्प्यातील लोकसभेच्या निवडणुकीची तयारी आहे ती पूर्ण झालेली आहे. सातारा जिल्ह्यातील पाटणमध्ये सध्या आपण आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी जे आहे ते कर्मचारी आपल्या निवडणूक यंत्रणा जी सज्ज झालेल्या कर्मचाऱ्यांना जी यंत्रणा देण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने बसेस आहेत, त्याचबरोबर कर्मचारी देखील आहेत. या संपूर्ण तयारी जी आहे ती झाल्याचं जितेंद्र डुड्डी जिल्हाधिकारी यांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत जर पाहिलं तर एकूण जे वाहनं आहेत ते या ठिकाणी 13,039 वाहनं जी आहेत ती सातारा जी मतदान प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी कर्मचाऱ्यांना ने आण करण्यासाठी यंत्रणा ने आण करण्यासाठी तयार ठेवण्यात आली आहे. त्याचबरोबर 18,79,740 मतदार आपल्या मतदानाचा हक्क उद्या बजावणार आहेत. एकंदरीत जर पाहिलं तर साधारण पाटण तालुका हा दुर्गम तालुका मानला जातो आणि त्यामुळं सकाळपासूनच मतदान प्रक्रिया जी मतदान प्रक्रिया वेळेत पूर्ण व्हावी, वेळेत पोचावी यासाठी मतदान निवडणूक विभागानं या ठिकाणी जय्यत तयारी केली होती. सकाळपासूनच कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले गेले होते. सातारा जिल्ह्यात 9,59,017 पुरुष या ते मतदानाचा हक्क बजावणार आहेत, तर 9,30,347 स्त्रिया या देखील उद्या मतदानाचा हक्क बजावला जाणार आहे. त्याचबरोबर 76 तृतीयपंथी आहेत ते देखील उद्या मतदानाचा आपला हक्क बजावतील. त्याचबरोबर दुर्गम परिसरात जाण्यासाठी बोटिंगची व्यवस्था आहे. या 2 बोटी देखील मतदान प्रक्रिया घेऊन जाण्यासाठी तयार ठेवण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर 32 प्रकारचे साहित्य या संपूर्ण किटमध्ये दिलं जात आहे आणि ते किट घेऊन कर्मचारी जे आहेत ते मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळतात. शशिकांत सूर्यवंशी, लोकशाही मराठी, सातारा. लोकशाही मराठी, ऐका, पहा, जागरूक रहा.